नमस्कार, पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोकणी खबरापत्रांत तुमकां सगळ्यांक येवकार. पळया आयचे खबरो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयज उत्तर प्रदेशाच्या संभल जिल्ह्यात श्री कल्की धाम मंदिराचो शिलान्यास केलो. प्रधानमंत्र्यांनी श्री कल्की धाम मंदिराच्या मॉडेलाचे अनावरण केले. ह्या वेळार मुखेलमंत्री योगी आदित्यनाथ आणि श्री कल्की धाम निर्माण न्यासाचे अध्यक्ष आचार्य प्रमोद कृष्णम हाजीर आशिल्ले. सांस्कृतिक पुनर्जागरणा प्रेरणा स्त्रोत्राचे रुपान छत्रपती शिवाजी महाराजांचो आयज उगडास काडटात अशें ह्या वेळार उलयतना प्रधानमंत्र्यांनी सांगले. आपले सरकार देशाच्या उदरगती खातीर आनी राष्ट्राच्या सांस्कृतिक दायजाची राखण करपाक सगळे यत्न करता अशें तांणी सांगले. कई एकड़ में फैला ये विशाल धाम कई मायनों में विशिष्ट होने वाला एक ऐसा मंदिर होगा जिसमें 10 गर्भगृह होंगे और भगवान के सभी 10 अवतारों को विराजमान किया जाएगा. 10 अवतारों के माध्यम से हमारे शास्त्रों ने केवल मनुष्य ही नहीं बल्कि अलग अलग स्वरूपों में ईश्वरीय अवतार को प्रस्तुत किया गया है. यानी हमने हर जीवन में ईश्वर की ही चेतना के दर्शन किए. हमने ईश्वर के स्वरूप को सिंह में भी देखा, वराह में भी देखा और कच्छप में भी देखा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी पुराय उत्तर प्रदेशात 10 लाख कोटी रुपया परस अधिक खर्चाच्या 14,000 योजनांचो शुभारंभ केलो. उत्तर प्रदेश संवसारीक गुंतवणूक शिखर संमेलन 2023 वेळार मेळिल्ल्या 10 लाख कोटी रुपया परस अधिक खर्चाच्या प्रस्तावा खातीर लखनौ 4थ्या येवजण्यांचे औपचारीक उक्तावण तांणी केले. बांदकाम, नवीनीकरणीय उर्जा, माहिती उद्देग, अन्न प्रक्रिया, घर बांदावळ आणि रिअल इस्टेट तशेंच शिक्षणाकडेन ह्यो येवजण्यो संबंधित आसात. विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांचो आदर्श घेवचो आणि विचार आचरणात हाडचे असो उलो मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी मारला. फर्मागुडेर शिवाजी महाराजांच्या पुतळ्याक फुलां हार घातल्या उपरांत ते आयज उलयताले. ह्या वेळार कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे, वीज मंत्री रामकृष्ण ढवळीकर, शेतकी मंत्री रवी नायक, आमदार डॉ. गणेश गांवकर, स्वातंत्र्य सैनिक आणि हेरांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याक आर्गां ओंपली. पुण्यातले इतिहासकार आणि स्वातंत्र्य सैनिक डॉ. सागर देशपांडे हांचे ह्या वेळार बीज भाषण जाले. विद्यार्थ्यांनी स्वताचो हावेस पुराय करतनाच राष्ट्रनिर्माण आणि राज्याच्या बांधावळीन योगदान दिवचे असो उलो मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी मारलो. करत असताना ज्या ज्या गोष्टींचा विचार केला, आपण म्हणतोय की विजनरी नजरेतनं छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक, मग त्यांचा घोडादळ असेल किंवा त्यांचा नेव्ही फोर्स असेल, अशा प्रत्येक गोष्टी आपण म्हणतोय की 350 वर्षापूर्वी म्हणजे 16व्या शतकामध्ये ह्याचा विचारही कोणी करू शकत नसेल, तर तो विचार खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांनी केला असेल. मग इंग्रज असेल, पोर्तुगीज असेल, डच असेल, फ्रान्स असेल, या सगळ्यांच्या विरोधामध्ये लढण्याची खरी ताकद त्यावेळी आपल्या या पूर्ण हिंदुस्थानामध्ये जर कोणाकडे होती तर ती फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांकडे होती. त्यांची ती विजनरी लीडरशिप होती. त्यांनी त्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी शिवाजी महाराजांचं कार्य हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्याने गोवा करून कर्नाटक, केरळ आणि टिल पॉंडिचेरीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य त्यावेळी होतं. शिवजयंती निमतान दिवचले आयोजित तरेकवार कार्यावळीचे उक्तावण काल दिवचलचे आमदार डॉ. चंद्रकांत शेटये हांचे हस्तुकी जाले. ही कार्यावळ छत्रपती शिवाजी महाराज मैदानात जाली. शिवजयंती निमतान वेशभूषा, किल्लो तयार करप आणि हेर सर्ती आयोजित केल्ल्यो.
छत्रपती शिवाजी महाराजांचो आमच्या डिसोलीक पदस्पर्श जाल्लो आसा, इतिहास आसा, हय कितकेशेच किल्ले आसात। हांगा ऍक्च्युअली आमचे कोटेश्वर देवस्थान म्हणटा त्याच्या सायटीक त्यांचे किल्ल्याचे हे आसा। तुम्ही आमच्या साखळकारान त्यांच्यानी मस्त एक्झिबिशन लायला, थंय तुम्ही वचून सगळे फोटो पळयात आणि त्याच्यावर तुमकां कळटले की गोंया खातीर आणि बिचोली खातीर कितले त्यांचे योगदान आसा ते। आम्ही ह्या जयंती निमतान नुसती सेलिब्रेट करून जावची ना, तर ह्याच्या फुडें त्यांचा आदर्श दवरून त्यांच्यानी जी जी केली त्यांच्या कार्याची थोडी सुद्धा जर आम्ही काम केले जाल्यार खऱ्या अर्थान आताच आम्ही म्हणटा प्रभू रामचंद्राची पूर्ण प्रतिष्ठापन जाल्ली आसा, राम राज्य जातले ते खऱ्या अर्थान जातले। राज्यातल्या अनुसूचित जमातींक बेगिनात बेगीन राजकीय आरक्षण मेळटले। केंद्र सरकार हे विशींचे सोपस्कर पुराय करतले अशें आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी दिलें। मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी दिल्लींत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांची भेट घेतली। मुखेलमंत्री आनी केंद्रीय गृहमंत्री मजगती एसटी आरक्षणाच्या विशयाचेर चर्चा जाली। हाचे मुखार अनुसूचित जमातीच्या फुडाऱ्यांची भेट घेवन तांचे म्हणणे केंद्रीय गृहमंत्री आयकतले। गृहमंत्री अमित शाह हांणी अशें आश्वासन मुखेलमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांकां दिलां। भारतीय जनता पार्टीन अस्तंत बंगालच्या बायलांच्या आड वाडट्या कथीत अत्याचारां खातीर राज्याची मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर खर टिका केल्या। भाजपा फुडारी लोकेट चटर्जी हांणी हालींच संदेशखाली बायलांचेर जाल्ल्या अत्याचारा विशीं उलयतना अस्तंत बंगालच्यो मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर खर टिका केली। संदेशखाली घडणुकीचो आरोपी तृणमूल काँग्रेस फुडारी शेख शाहज हांच्या आड राज्य सरकार वोगी कित्याक आसा आनी कारवाय कित्याक करिना असो प्रश्न केलो। तृणमूल काँग्रेसीन फरारी शेख शाहज हांकां आसरो दिला असो आरोप आयज नवी दिल्लींत पत्रकार परिशदेन उलयतना चटर्जी हांणी केलो। कोलकाता से 30-35 किलोमीटर दूर बशीराट संदेशखाली एक जगह है और वहां पे डेरा किसका है आप सब लोग अभी नाम के साथ परिचित हो गया। शेख शाहजहां, उत्तम सरदार, शिबू हाजरा, वहां का माफिया लोग है। वाम फ्रंट के टाइम से ये लोग वहां पे पूरा माफिया राज चलाते हैं। उसका जमीन ले लेते थे, उसका जॉब कार्ड ले लिया, उसका जमीन अगर नहीं देते थे उसमें सॉल्ट वाटर घुसा दिया, वो खेती नहीं कर पाए। उसके पास कुछ उपाय नहीं है, उसका आधार कार्ड, उसका जॉब कार्ड सब कुछ ये लोग ले लेते थे। और महिला लोग अगर पुलिस के सामने जाके कंप्लेन के लिए जाते थे, बोलते थे शेख शाहजहां जो है उसका जो गैंग है उसके पास से परमिशन लेके आइए आप, तब आपका एफआईआर होगा। ममता बनर्जी कल बोल रहे थे ना कि एक भी एफआईआर नहीं है, इसलिए नहीं है कि एफआईआर करने के लिए जो पुलिस होता है वो भी शेख शाहजहां के साथ एकदम मिले जुले है। केंद्र सरकार आणि शेतकार फुडाऱ्यांच्या मदीं काल चंदीगडांत चवथ्या फेरयेंतली भासाभास जाली। शेतकार फुडाऱ्यांकडेन सकारात्मक चर्चा जाल्या अशें बसके उपरांत उलयतना मंत्री पियुष गोयल हांणी सांगलें। भारतीय राष्ट्रीय सहकारी गिरायक महासंघ आणि भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ सारकी सरकार समर्पित सहकारी समिती फुडल्या 5 वर्सां खातीर घडयतले आणि शेतकारांक किमान समर्थन मोलाचेर तांचे कडल्यान म्हाल खरेदी करपाचो प्रस्ताव दोनूय पक्षांनी जोड रूपान दिला अशें मंत्री गोयल हांणी सांगलें। यूनियन के प्रतिनिधियों ने कुछ ऐसे विषय सामने रखे जिसमें 3-4 प्रमुख अंश को जोड़कर लगभग दोनों पक्षों के बीच में वार्तालाप के माध्यम से लंबी चर्चा, सकारात्मक सोच, पॉजिटिव एटीट्यूड के साथ और थोड़ी इनोवेटिव आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग करके कुछ सुझाव पंजाब हरियाणा के किसान हो, पंजाब हरियाणा की जमीन की समस्या हो और साथ ही साथ पूरे देश के किसानों को भी देश की
आयज गुवाहाटीच्या सरुसजाय खेळा मैदानार खेलो इंडिया युनिव्हर्सिटी खेळांचें उक्तावण जातलें. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगा वरवीं खेळगड्यांक संबोधीत करतले. केंद्रीय खेळां मंत्री अनुराग सिंग ठाकूर तशेंच आसामचे मुखेलमंत्री हेमंत बिस्वा शर्मा उक्तावण सुवाळ्यान वांटेकार जातले. सुमार 4500 खेळगडी ह्या खेलो इंडिया खेळांनी वांटेकार जावपाचे आसात. इतल्यान खबरापत्र हांगा सोंपता. परत मेळुया सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रांत. नमस्कार.